महावितरण डीपीवर शॉर्ट सर्किट झाल्यामुळे करंट हा तानामध्ये उतरून दुबती मैज दगावली आहे. मैज खाली का पडली म्हणून तिला उठवायला चाललेल्या शेतकऱ्याला आधीच अंदाज आल्यामुळे तो शॉक लागण्यापासून बचावलेला आहे. ही घटना सकाळी 9:30 सुमारास आपटाळे या गावामध्ये घडली आहे. सदर डीपी ही नादुरुस्त असून तान देखील लोंबकळत्या स्थितीमध्ये आहे. शेजारी दुसरी वीज वाहिनी जात असून लोंबकळणारा तान हा वीज वाहक तारांना चिटकल्याने म्हशीचा शॉक लागून मृत्यू झाला. ऐन दिवाळीमध्येच दुबती म्हैस मेल्यामुळे शेतकरी व्यथित झाला आहे. जुन्नर टाइम्स आपटाळे. हे तर माणूस चिटकू शकतो इतकं खाली. ताण पिंप ताण दिला, ताण दिला तर रक्त झाला, तुझा धक्का लागला, तू वायरला टच झाला. ते काय ते वायर बघा, ते थोडे क्रॅच झाली. साधारण मला वाटते 9:30 सकाळी 9:30. कधीपासून अशी अवस्था आहे डीपीची? हे तारा लोंबकळले पहिल्यापासूनच आहे. पाहिजे ना तुम्ही काय सांगता? तुम्ही इकडे काय महावितरणकडे संपर्क केला का यावर? सांगितलं होतं, किती वेळा त्यांना सांगितलेली आहे. याला जबाबदार कोण? माझा माझं महावितरण जबाबदार. याला कोण होऊन जबाबदार? जबाबदार. किती रुपयांचे नुकसान झाले तुमची? जवळजवळ 1,20,000 मागितली. अच्छा. मी दिली ना 10 लिटर दूध जाते. हा ताण आहे ना, ड्यूल असं चुकू शकतो. अशी कंडिशन हवा आली तरी हातात चिटकून शॉर्ट सर्किट होईल. आणि इथं पाऊस आहे, पाणी आहे, खाली येणार जाणार सुद्धा शॉक लागू शकतो. ही जी हा जो ताण आहे ना, या ताण मधून शॉर्ट सर्किट म्हणजे इथं झाला. ही वायर ही जी इथं हे झालेली आहे, ही या ताणाला चिटकली. आणि ही आणि हा ही मैज इथं चरत असताना मग हिला शॉर्ट सर्किट झालं. ताण पण असा हे खांबळा सुद्धा वाकडा येईल, म्हणजे कधी बी पडू शकते.